शेतकऱ्यांच्या विरोधात वागणाऱ्या या सरकारचा शेतकरी उपाशी सरकार उपाशी शेतकरी उपाशी सरकार उपाशी शेतकरी उपाशी सरकार उपाशी शेतकरी उपाशी राजा शेतकरी उपाशी सरकार शेतकऱ्यांच्या हत्या करणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांच्या हत्या करणाऱ्या सरकारचा बिल्डरला पोसणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांच्या हत्या करणाऱ्या सरकारचा शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे रश्मी रश्मी झालीच पाहिजे शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे अरे असं कसं देणार नाही घेतल्याशिवाय राहणार नाही असं कसं देणार नाही घेतल्याशिवाय राहणार नाही असं कसं देणार नाही घेतल्याशिवाय राहणार नाही शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे या सरकारचं करायचं काय खाली डोकं वर पाय या सरकारचं करायचं काय खाली डोकं वर पाय अरे शेतकऱ्याला अन्याय करणाऱ्या सरकारचा शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे कर्जमाफी झालीच पाहिजे कर्जमाफी झालीच पाहिजे कर्जमाफी झालीच पाहिजे अरे शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना खोटा आश्वासन देणाऱ्या सरकारचा अरे शेतकऱ्याची कर्जमाफी नाकारणाऱ्या सरकारचा अरे कर्जमाफी झालीच पाहिजे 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 होत कशी नाही झालीच पाहिजे होत कशी नाही झालीच पाहिजे कर्जमाफी झालीच पाहिजे कर्जमाफी झालीच पाहिजे होत कशी नाही झालीच पाहिजे कर्जमाफी होत नाही घेतल्याशिवाय राहत नाही अशी कशी होत नाही घेतल्याशिवाय राहत नाही अशी कशी होत नाही घेतल्याशिवाय राहत नाही आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा कोण बंद देणार नाही घेतल्याशिवाय राहणार नाही कोण बंद देणार नाही घेतल्याशिवाय राहणार नाही शेतकऱ्यांना अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो शेतकऱ्यांना अन्याय करणाऱ्या सरकारचा धिक्कार असो कर्जमुक्ती झालीच पाहिजे कर्जमुक्ती झालीच पाहिजे कर्जमुक्ती झालीच पाहिजे बघता काय सामील व्हा बघता काय सामील व्हा बघता काय सामील व्हा कर्जमुक्ती झालीच पाहिजे कर्जमुक्ती झालीच पाहिजे कर्जमुक्ती झालीच पाहिजे कोण बसतो देणार नाही घेतल्याशिवाय राहणार नाही कोण बसतो देणार नाही घेतल्याशिवाय राहणार नाही घेतला का त्याच्याकडे घेतल्याशिवाय